नमस्कार फ्रेंड्स, आपण एका नवीन ब्लॉगला आज सुरुवात करूया. माहिती आहे थोडेसे इर्रेग्युलर ब्लॉग्स होत आहेत. वल्लभची तब्येतच बरी नाही आहे. त्याला भेटायला त्याची पणजी आली होती आणि त्याच्या पणजीने त्याला घरगुती औषधसुद्धा दिले त्याच्या सर्दी खोकल्या रिलेटेड. ते पण पुढे आपण बघूयाच. माझं महत्त्वाचं काम होतं म्हणून मी मेट्रोमधून गेले होते. तर त्याचा प्रवास आणि त्याच्या रिलेटेड व्हिडिओज आपण पुढे बघूयात. आणि माझ्या आजीकडे म्हणजे वल्लभच्या पणजीकडे एक खायच्या पानांचा वेल आहे. कोलकाता खायचं पान असताना त्याचं वेल आहे. तर तिने भरपूर पानं आणली होती. आईला खायचं पान खूप आवडतं. त्यामुळे तिने एक टिकाऊ पद्धतीने कसं ते पानाचा छान वापर करून पण पुढे बघूया. आणि आजी पणजी आणि वल्लभ त्यांचं कसं गंमत जम्मत चालली होती तो पण व्हिडिओ. वल्लभला सर्दी खोकल्यामुळे त्याचा घसा सुजला होता म्हणून त्याच्या पणजीने त्याला मध हळद द्यायचं ठरवलं. तेच ती चाटते आणि मध म्हटल्यावर त्याला आवडतं सुद्धा. त्यामुळे बघा किती चेहरा उतरला त्याचा. सर्दी ताप आणि खोकल्याने तो त्रस्त झाला होता. पण पणजी भरवत होती म्हणून कसं बसं थोडंसं चमचाभर औषध गेलं. लिव्होलिन प्लस पण छान आहे ते पण दिलं. आज आपण तांबूल कसं करायचं हे बघूया. हे बघा थोडंसं साखर. ज्यांना खायचं पान आवडतं ते त्यांनी हे घरी करून ठेवलं तरी चालेल. रोज एक चमचा खाऊ शकता, टिकतं हे. 10-12 लवंग घातलेत. वेलदोडे घालतीये. हे भाजलेले आहेत की कसं काय? भाजलेले वेलदोडे. बर. आणि हे बघा हे बडेसोप. जेवढं घालेल तेवढं कमीच आहे. आणि हे आहे धनाडाळ. आपण सुपारी घालत नाही आहोत. बिना सुपारीचं तांबूल करणार आहोत. म्हणजे छोटे मुलंही हे खाऊ शकतात. आणि हे फ्रीज मध्ये किती दिवस टिकतं? हे 15 दिवस फ्रीज मध्ये आरामात टिकतं. बर. हे आता आपण मिक्सर करूया. हे असं बारीक करून घ्यायचं. त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं. मागे बघा वल्लभ आपले व्लॉग्स बघतोय, त्याचा आवाज येतोय. आमच्याकडे ना पानाचं वेल आहे आईकडे. ती आज सकाळी आलीये. हे बघा कलकत्ता पान इतके छान मोठे मोठे पानं आहेत. हे सगळे आमच्या घरचेच पानं आहेत. तर म्हटलं खराब होण्यापेक्षा तांबूल करून ठेवलं तर आपल्याला केव्हाही खाता येत. असे मोडून घ्यायचे. हे बघा असे सगळे पानं आपण मिक्सरमध्ये घालूया. हे सकाळी मी धुवून ठेवले होते, आता वाळले. त्यामुळे म्हटलं आता करूया. आणि असं काही माप नाही ना की एवढ्या पानांना एवढा मसाला? अजिबात नाही. अजिबात नाही. आपल्या अंदाजे आपल्याला जे आवडतं आपल्या अंदाजे आपण घालू शकतो. बर. म्हणजे देवाचे काही सत्यनारायण पूजेला भरपूर पानं राहतात. सत्यनारायणला राहतात. गणपतीला आणलेले पानं असतात. ते वाया घालण्यापेक्षा आपण असं करून ठेवलं तर हे त्याचा उपयोग होतो. किंवाही आपल्याला खाऊ शकतो आपण. हे 15 दिवस आरामात फ्रीज मध्ये राहतं. हे जे आपण धनाडाळ वगैरे मिक्सर केलं होतं हे आता परत मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि एकदा हे असं मिक्स करायचं. ह्याच्यामध्ये गुलकंद घातलं तरी चालतं. गुलकंद घालून छोटे छोटे लाडू केले तरी एक लाडू घेऊन आपण खाऊ शकतो. ही ना माझ्या आईची रेसिपी आहे. अवश्य करून बघा. इथून पुढे तुम्ही पान कधीच टाकणार नाही. कुठल्या तरी देवीचा प्रसाद पण आहे ना हा?
माहूरगड हो का? माहूरगड देवीचा प्रसाद आहे हा. हे साधारण किती दिवस टिकतं? 15 दिवस. Ringa, ringa, roses, pocket full of roses, Asha, Usha, all fall down. कसं झालं? परत. Ringa, ringa, roses, pocket full of roses, Hasha, Husha, all fall down. ऍक्च्युली हे गोल फिरायचा गेम आहे, पण त्याच्याबरोबर गोल फिरून फिरून आम्हाला चक्कर येते, म्हणून आम्ही हा वेगळा मार्ग अवलंबला आहे आणि तो वर्क करतोय. रिंगा रिंगा रो. तो असा ओरडतो कारण त्याला असं फुल ऑफ रोजेस, आशा हुशा ऑल फॉल डाऊन. पणजी आजीचे पाय दुखतात ना, म्हणून तो बसूनच रिंगा रिंगा रोजेस खेळतो. मला PCMC टू सिव्हिल कोर्ट असा मेट्रोनी प्रवास करायचा योग आला. टोटल मला 20 मिनटं लागली जायला. मेट्रोचे स्टेशनच खूप कन्फ्युजिंग आहेत. एकूणात 2 एलिव्हेटर पास करावे लागतात. एक कॉन्कोर्स म्हणजे जिथे आपण तिकीट काढतो तिथे, आणि दुसरा म्हणजे प्लॅटफॉर्मसाठी. ते थोडंसं कन्फ्युजिंग वाटलं. बाकी सगळं तिथे इन्स्ट्रक्शन्स वगैरे सगळे लिहिलेले होते आणि नवीन असल्याकारणाने सगळी माणसं तिथे सांगत होती. असा काही प्रॉब्लेम आला नाही मला. पुण्यात एवढी हिरवळ हे मला मेट्रोमध्ये बघूनच समजलं. म्हणजे पुणे मला असं वाटत होतं की पुण्यात फक्त ह्याचं जंगल आहे, बिल्डिंगचं जंगल आहे, पण मेट्रोमधनं छान हिरवळ दिसते. शिवाजीनगर आणि सिव्हिल कोर्ट हे 2 थोडेसे अंडरग्राऊंड आहेत. बाकीची मेट्रो सगळी वरतून आहे, त्यामुळे छान नजारे बघायला मिळतात. ही दुसरी मेट्रो पण आम्हाला पास झाली. इथे चार्जिंगचं स्विच पण आहे. वल्लभला बरं नसल्या कारणामुळे त्याला एका ठिकाणी खेळवून ठेवणं हे आमच्यासाठी टास्कच होता, पण त्याची पणजी आल्यामुळे थोडा रिलीफ मिळाला आम्हाला. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आम्ही असे नवनवीन छान छान वल्लभच्या रिलेटेड आणि आमच्या डेली लाईफमध्ये काय काय होतं त्या रिलेटेड व्हिडिओज आणायचा प्रयत्न करतो. प्रोत्साहन मिळतं तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर. आपले व्ह्युअर्स खूप आहेत, पण आपले सबस्क्रायबर्स खूप कमी आहेत. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.